मुंबई मध्ये सुद्धा आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेते मंडळींचा प्रचाराचा असा धडाका सुरू झालेला आहे. मुंबई मधल्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशीचं काय चित्र आहे ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया. देवेंद्र, सांगाल आजचा शेवटचा दिवस आहे, मुंबई मध्ये 6 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे, काय नेमकी सध्याची स्थिती आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये काय रणनीती असणार आहे सगळ्या पक्षांची? नक्कीच अनुपमा, आपण बघितलं गेल्या काही दिवसापासून प्रचार सभा रॅलीज आणि एकंदरीतच या सगळ्याचं चित्र पाहायला मिळत होतं. आज हे सगळं शिगेला पोचलेल्या प्रचार जो आहे तो शांत होणार आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा सगळा प्रचार जो आहे तो थांबला जाणार आहे. त्यामुळे संध्याकाळी 5 पर्यंत आणि आजच्या दिवसाचा पुरेपूर वापर करण्यासाठी सगळ्याच उमेदवारांनी कंबर कसलेली आहे. सकाळपासूनच जे उमेदवार आहेत ते मतदारांच्या भेटीगाठी घेतात आहे. अनेक ठिकाणी आपण हे बघितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच सगळीकडे मुंबईमध्ये आपल्याला हे चित्र पाहायला मिळतं. दक्षिण मध्य मुंबईचे जे महायुतीचे उमेदवार आहेत राहुल शेवाळे ते आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे? आज प्रचाराचा शेवट होतो. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि काही तासांनंतर हा प्रचार संपणार आहे. तर ते प्रत्येक क्षण हा मतदारांशी संपर्क वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही उपयोगात आणत आहेत. सकाळी 6:30 वाजल्यापासून आम्ही प्रचार चालू केलेला आहे. हिंदू कॉलनीतला आमचा जो ज्येष्ठ नागरिकांचा क्लब आहे त्यांच्याशी संपर्क साधून मॉर्निंग वॉकला जी लोक आहेत त्यांच्याशी जनसंपर्क करत आहोत. आणि पहिलं सर्व मतदारांना आवाहन करत आहे की मतदानाचा आपला हक्क बजावा, जास्तीत जास्त मतदान व्हावं त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि जे ह्यापूर्वी निवडणुकीत जे मतदानाचं पर्सेंटेज कमी झालं होतं तर त्यात जास्त मतदान व्हावं यामुळे मतदारांमध्ये एक जागृती निर्माण करण्याकरता सकाळपासून आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते काम करतात. आणि आज संपूर्ण देशात जो महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे असेल आणि महागाई कमी करायची असेल तर आपण मतदान महायुतीला करावं असं आव्हान आम्ही सगळ्यांना करत आहोत. कारण देशाची जर प्रतिमा विदेशात विश्वात जर चांगली करायची असेल तर आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार येणं जरुरी आहे. आणि ते सरकार देशाच्या अस्तित्वासाठी आणि सर्व भारतीयांच्या परिवाराच्या अस्तित्वासाठी महत्त्वपूर्ण आहे. जर देशाचं अस्तित्व टिकवायचं असेल, सर्व भारतीय परिवाराचं अस्तित्व टिकवायचं, त्यांना सुख हवं असेल तर वंदनीय सूचना प्रमुखांचं जे स्वप्न आहे ते साकार करून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवायला पाहिजे. नक्कीच, विविध हे सगळे मुद्दे घेऊन जे आहेत ते उमेदवार लोकांमध्ये पोहोचतात आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं आणि मतदारांना मतदानाचं आव्हान करणं हे सगळ्या उमेदवारांपुढे एक मोठं बाब असणार आहे. आणि त्यालाच घेऊन सकाळपासून अगदी पहाटेपासूनच उमेदवारांनी तयारी केलेली आहे. मुंबईमध्ये जे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत तिथे सगळीकडेच अशा पद्धतीचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे. आणि संध्याकाळपर्यंत आणि आज दिवसभर असा पद्धतीने जोरदार पद्धतीने प्रचार सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळेल. अनुपमा, नक्कीच देवेंद्र, धन्यवाद दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीविषयी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.